सर्क्युलेशन बंद होते मग हे तसे होतात शिंगे. चष्मे काय कामाचे नाही, असं चांगलं दिसते जबरदस्त. कशासारखे होतात शिंगे? तो जो तिकडे दुसरा चितळ. झडतात जी. अच्छा, नवीन येतात ना मग यांना? हा, वारलेली काडी होते पूर्णपणे मग तुटतात ते शिंगे. हे शिंगांचा उपयोग हे कोणाला मारण्यासाठी करत नाही ना? नाही, ते उपयोग फक्त मादीला आकर्षित करतात.